5 ब्रेड स्लाइसेसचे असे 4-4 तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण ब्रेड चिली करून घेऊया. पाऊण वाटी बेसन आहे, पाणी घालूया. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही यात कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा वापरू शकता. मी बेसन घेतलं आहे. चवीनुसार मीठ, बेसनचं बॅटर रेडी आहे. आपल्याला एवढ्या कन्सिस्टन्सीचं हवं आहे. आता ब्रेड यात डीप करून फ्राय करून घेऊया. तेल तापलेलं आहे. आता आपण ब्रेड स्लाइस यात डीप करून फ्राय करून घेऊया. गॅस लो ते मीडियमवर ठेवायचा आहे. याला फ्राय व्हायला जास्त उशीर नाही लागत, कारण काय बॅटर पण आपण पातळ ठेवलेलं आहे आणि ब्रेड आपण यात घातलेला आहे. हे फ्राय झालेले आहेत. आता काढून घेऊया. मी बाकीचे पण आता फ्राय करून घेते. 1 चमचा तेल घेतलेला आहे. तेल तापलाय. 1 मोठा चमचा किसलेले लसूण, 1 मोठा चमचा किसलेला आलं व्यवस्थित सॉटे करून घेऊया. आले आणि लसणीचे कच्चेपणा गेलेले आहे. 1 मोठा चमचा रेड चिली सॉस, 1 मोठा चमचा टोमॅटो केचप, 1 मोठा चमचा सोया सॉस. परतून घेऊया हे सगळं. यात आता कांदा घालूया. क्यूब्स मध्ये कट केलेला आहे. 1 मिनिट परतून घेऊया यातच. कांदा परतून 1 ते 2 मिनिटे झालेली आहे. आता कॅप्सिकम घालूया. मी इथे येलो आणि रेड कॅप्सिकम घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या चॉईसचे कोणतेही घेऊ शकता. चवीनुसार मीठ. हे आपल्याला जास्त शिजवायचे नाही आहे, थोडासा कच्चेपणा घालवायचा आहे फक्त. एकदम थोडंसं पाणी. जवळजवळ 2 चमचे पाणी घेतलेलं आहे. आता ब्रेड घालून घेऊया. ब्रेड मैद्याची असल्या कारणाने मी याला बेसनची कोटिंग दिली आहे. तुम्हाला जर मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर वापरायचं असेल तर तुम्ही ते पण वापरू शकता. सगळं व्यवस्थित एकजीव करून घेऊया. ब्रेड फ्राय करताना सोपे जाण्यासाठी मी मोठे साइजेसमध्ये कट करून घेतलेले. तुम्ही तुमच्या आवडत्या साईज आणि शेपमध्ये कट करू शकता. सगळं व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. गॅस बंद करून घेऊया. ब्रेड चिली रेडी आहे. ही रेसिपी खूप झटपट होते. नॉर्मली मंचुरियन बनवायला गेलो तर त्यासाठी साहित्यही भरपूर लागतो आणि वेळही भरपूर लागतो, पण ही रेसिपी एकदम सोप्या पद्धतीत बनते आणि त्याशिवाय साहित्यही कमी लागतात. तर ही रेसिपी तुम्हीही नक्की करून बघा आणि मला कळवा कशी होते ते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा. धन्यवाद.